हाय फ्रेंड्स, मी आहे शर्लिन्स हेल्दी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण थंडीच्या दिवसात खाल्ले जाणारे अतिशय पौष्टिक असे लाडू बघणार आहोत आणि हे लाडू खूप कमी खर्चात होणारे लाडू आहेत. म्हणजेच आपल्याला ड्रायफ्रूट्स आणि तुपाची काहीच गरज नाही आहे. थंडीच्या दिवसात घरोघरी हे ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवले जातात, पण बऱ्याच ठिकाणी काय होतं, आपण मेहनतीने ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवतो आणि नेमकं ते कोणी खात नाही किंवा मुलं त्याकडे नेमकं दुर्लक्ष करतात आणि मग आपण चिडचिड करतो. आपल्याला असं वाटतं की एवढ्या मेहनतीने आपण ड्रायफ्रूट्स आणलेत आणि त्याचे लाडू बनवलेत, पण जर ते कोणी खाल्ले नाही तर मग आपलं काय होतं ते आपल्यालाच माहिती आहे. त्यामुळे हे अतिशय कमी खर्चातले आणि जास्त चविष्ट आणि मुलंही यांना आवडीने खाणार आणि तेवढेच पौष्टिक आणि तेवढेच जास्त पोषक तत्व असणारे हे लाडू आपण यावेळेस बनवून बघणार आहोत. या लाडूमध्ये प्रोटीन, विटॅमिन, मिनरल्स, फॅट्स आणि फायबर सर्व काही योग्य प्रमाणात अवेलेबल आहे. त्यामुळे आपण थंडीच्या दिवसात बिनधास्त हे लाडू खाऊ शकतो. आणि या लाडूंमध्ये फॅट्स आहे, पण गुड फॅट्स आहे. हा गुड फॅट्स आपलं वजन वाढवत नाही, इवन आपलं कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतो. त्याचबरोबर आपली स्किन, हेअर ग्रोथ हेही वाढवतं. त्यामुळे आपल्यासारख्या लेडीजने सुद्धा हे लाडू खाल्लेच पाहिजे. म्हणूनच आज मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सोपे लाडू आहेत, झटपट होणारे आहेत आणि जास्त दिवस टिकणारे आहेत. यात शेंगदाणे असल्यामुळे त्यात प्रोटीन, फॅट्स आणि फायबर आणि त्याचबरोबर मॅग्नेशियमही असतं. तीळ असल्यामुळे त्यात तीळ हे एनर्जी बूस्टरचं काम करते, आपली हाडं मजबूत करते, आपले दात स्ट्रॉंग करतात. त्याचबरोबर आपली स्किन अँड हेअर ग्रोथसुद्धा वाढवतं तीळ. त्याचबरोबर ब्लड प्रेशरसुद्धा स्टेबल करतं आणि तीळमध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीजसुद्धा आहेत. आणि त्याचबरोबर त्यात तिसरं इन्ग्रेडियंट म्हणजे नारळ. नारळाचे असंख्य फायदे आहेत जे आपल्या सर्वांना माहीत आहेत. नारळामध्ये भरपूर प्रमाणात फायबर अवेलेबल आहे. त्याचबरोबर ते आपली हार्टची हेल्थ, वेट लॉस आणि डायजेशन सिस्टीम इम्प्रूव्ह करतं. असे आणखीन बरेच फायदे आहेत या लाडूंचे. चला तर रेसिपी सुरू करूया. सर्वात आधी मी 2 कप तीळ घेतलेले आहे. सर्व प्रमाण मी या एका कपानेच मोजून घेणार आहे. त्यामुळे वजनी प्रमाण मी आज तुम्हाला नाही सांगणार आहे, फक्त कपाचंच प्रमाण मी सांगणार आहे. 2 कप मी शेंगदाणे घेतलेले आहे. कपाचंच प्रमाण मी यासाठी सांगत आहे कारण सर्वांकडेच वजन करण्याचं मशीन हे असतंच असं नाही आहे. त्यामुळे वाटीचं किंवा कपाचं प्रमाण सांगितलं तर ते तुम्हाला आणखीन सोपं जाईल. आणि त्याचबरोबर 2 कप हे मी सुखं नारळ आत्ताच किसून घेतलेलं आहे. पहा, अशा प्रकारे ह्या तिन्ही इन्ग्रेडियंट किंवा तिन्ही साहित्य मी सेम कपानेच 2-2 कप असे घेतलेले आहेत. सुखं नारळ मी हे असं खिसून घेतलेलं आहे. हे रेडीमेड नारळाचं खीस मी नाही आणलं आहे, घरातच नारळ खिसून घेतलेलं आहे कारण याची चव जास्त लागते. आता त्याच कपाने मी जवळपास 3 कपपेक्षा थोडंसं कमी असं गूळ घेणार आहे. कारण सर्व साहित्य आपलं हे 6 कप झालेलं आहे टोटल. 2 कप तीळ, 2 कप नारळ आणि 2 कप शेंगदाणे. त्यामुळे 6 कपच्या प्रमाणाने मी 3 कप हे गूळ घेतलेलं आहे. शेंगदाणे हे माझ्याकडे भाजलेलेच ठेवले होते. त्यांची सालं मी अशा प्रकारे काढून घेतलेली आहे. तीळसुद्धा माझ्याकडे भाजलेलीच आहे. आता हे फक्त नारळ मी आत्ता भाजून घेणार आहे. चला तर मग आधी आपण सुखं खोबरं हे भाजून घेऊया. मंद आचेवर मी याला भाजून घेणार आहे. गॅस फुल अजिबात नाही ठेवायचा आहे. स्लो गॅसवरच आपण याला भाजून घेणार आहोत. बाकीचे शेंगदाणे आणि तीळ माझ्याकडे आधीपासूनच भाजून ठेवलेलेच होते, त्यामुळे मी तेच वापरलेले आहे. खोबरं आपलं ऑलमोस्ट भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि त्याला गरम कढईमध्ये थोडा वेळ तसंच राहू दिलेलं आहे. आता मी मिक्सरच्या पात्रामध्ये शेंगदाणे टाकून घेणार आहे आणि त्याची बारीक पावडर करून घेणार आहे. खूप फाईन पावडर आपल्याला नाही करायची आहे. थोडंसं जाडसरच आपल्याला शेंगदाण्याचं कूट करायचं आहे. पहा, अशा प्रकारे मी फक्त ऑन ऑफ थोडा वेळ 2-3 वेळा केलं आणि अशा प्रकारे ही शेंगदाण्याचं कूट तयार झालं. काही शेंगदाणे त्यात अख्खेसुद्धा दिसत आहे. अशा प्रकारेच आपल्याला शेंगदाण्याचं कूट करायचं आहे. हे लाडू चवीला सुद्धा खूप छान लागतात. मुलं हे नक्कीच आवडीने खातील आणि आपण सुद्धा यांना खाऊ शकतो कारण याच्याने वजन वाढत नाही, कारण यात गुड फॅट्स असतात. शेंगदाणे मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. त्यातच आता मी तीळ बारीक करून घेणार आहे.
हे मी पांढरे तीळ वापरलेले आहे. त्याला सुद्धा मिक्सरमधनं आपण फिरवून घेणार आहोत. लगेचच ते बारीक होतात, खूप वेळ नाही लागत याला. अशा प्रकारे तिळाची सुद्धा पावडर मी करून घेतलेली आहे. त्यांना सर्वांना आपल्याला एकत्रच करायचं आहे. खूप साधे सोपे लाडू आहेत हे, झटपट होणारे, आणि आपण याला थंडीचेच दिवस नव्हे तर 12ही महिने आपण घरात करून ठेवू शकतो. खूप पौष्टिक असतात हे लाडू. आता सर्वात शेवटी मी हे भाजलेलं खोबरं त्यात बारीक करून घेणार आहे. खोबऱ्याची सुद्धा आपण खूप बारीक पावडर नाही करणार आहोत, थोडीशी त्याला जाडसर टेक्स्चरच आपण ठेवणार आहोत. पहा, अशा प्रकारे मी खोबरं सुद्धा बारीक करून घेणार आहे. आता आपलं खोबरं सुद्धा बारीक करून झालेलं आहे. पहा, या प्रकारे टेक्स्चर आलेलं आहे. खूप जास्त बारीक अशी फाईन पावडर मी नाही केलेली आहे कशाचीच. सर्वांना मी थोडंसं जाडसर असंच ठेवलेलं आहे. त्याला सुद्धा आपण त्यातच मिसळून देणार आहोत. आता हे तिन्ही साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव असे करून घ्यायचे आहेत. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. त्याला आपण एका मोठ्या भांड्यामध्ये शिफ्ट करूयात, कारण ते भांडं जरा लहान पडत आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करता येईल आपल्याला या मोठ्या भांड्यामध्ये. त्यातच आता आपण अर्धा चमचा वेलची पूड घालणार आहोत. वेलची पूड घातल्याने चव खूप छान येते. तुम्ही यात आवडीनुसार ड्रायफ्रूट सुद्धा मिळवू शकता, पण काहीच गरज नाहीये. फक्त तीळ, शेंगदाणे आणि खोबरं याचे लाडूच खूप जास्त पौष्टिक आणि जास्त टेस्टी होतात. आता हे गूळ आपण एका कढईमध्ये घालणार आहोत आणि त्याला गरम करून घेणार आहोत. गूळ भिजण्यासाठी फक्त अर्धी वाटीपेक्षाही कमी म्हणजेच 1 घोट पाणी आपण घातलेलं आहे. आणि गॅसची फ्लेम मी मंद ठेवलेली आहे आणि पूर्ण गूळ वितळेपर्यंत मी फ्लेम ही मंदच ठेवणार आहे. आणि अशा प्रकारे गूळला मी हलवत राहणार आहे. थोड्याच वेळात गूळ आपलं पूर्णपणे वितळून जाणार आहे. आपल्याला गुळाचा पाक नाही करायचा आहे. फक्त गूळ हे वितळेपर्यंत आणि त्याला एक उकळी येईपर्यंतच आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. नंतर लगेच गॅस आपल्याला बंद करून द्यायचा आहे. त्याचा खूप घट्ट पाक अजिबात करायचा नाहीये, फक्त गुळाला वितळून घ्यायचं आहे. बघा, हळूहळू गूळ छान वितळून गेलेलं आहे. तरी त्यात काही खडे दिसत आहे. त्यांना मी अशा प्रकारे फोडून घेत आहे आणि मंद गॅसवरच मी याला करत आहे. हळूहळू तेही खडे चांगले फुटून जातील आणि वितळून जातील. त्यानंतर गुळाला एक उकळी येणार आहे. ती उकळी आल्यावर आपण गॅस बंद करून देऊयात. पहा, आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. व्यवस्थित असं छान गुळाला फेस आला. त्यानंतर लगेच गॅस बंद करून द्यायचा आहे. आता मी गॅसला बंद करून दिलेला आहे बघा. आणि त्याला मी व्यवस्थित असं ढवळून घेत आहे. आणि लगेच आपल्याला हे गुळाचं पाकही नाही म्हणता येणार, वितळलेलं गूळ आपल्याला चाळून असं त्या सारणामध्ये घालून द्यायचं आहे. चाळायचं यासाठी आहे की बऱ्याचदा गुळामध्ये काही खडे असतात किंवा कचरा असतो, तो सुद्धा चाळला जाईल. त्यामुळेच आपल्याला गुळाला चाळायचं आहे. नाहीतर लाडूमध्ये तो कचरा कचकच लागतो. त्यामुळेच गुळाला चाळणं हे आवश्यक आहे. पहा, गुळाचा सर्व पाक किंवा वितळलेलं गूळ मी यात मिसळून दिलेलं आहे आणि त्याला एकदाच चमच्याने ढवळून घेत आहे आणि मिक्स करून घेत आहे. आणि लगेचच आपल्याला गरम गरम त्याचे लाडू हे बांधून घ्यायचे आहेत. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याला खूप थंड नाही होऊ द्यायचं आहे. जर ते तसंच थंड झालं तर तसंच ते पूर्ण कडक होऊन जाईल. त्यामुळे लगेचच थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हाताला सोसेल तेवढं आपल्याला ते असतानाच लाडू त्याचे वळून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे मी त्याचे लाडू वळून घेत आहे. आहेत ना खूप सोपे हे लाडू आणि खूप पौष्टिक सुद्धा.
मी दरवर्षी ड्रायफ्रूट्सचे लाडू नक्की बनवत असते घरात, पण मुलं ते लवकर लवकर खात नाही आणि ते नंतर मलाच खावे लागतात आणि आपलंच त्यामुळे वजन वाढून जातो. त्यामुळे मी यावेळेस ड्रायफ्रूट्सचे लाडू न बनवता हे लाडू बनवलेले आहेत. मुलांनासुद्धा मी आता हे पूर्ण थंडीभर असेच लाडू खाऊ घालणार आहेत, कारण दरवर्षीचं आहे माझ्याकडे. ड्रायफ्रूटचे लाडू बनवले तर ते तसेच राहून जातात, कोणीच त्याकडे लक्ष देत नाही. ते वायाच जातात अक्षरशः, आणि वाया जाऊ नये एवढे महागाचे ड्रायफ्रूट्स आपण आणलेले असतात. मग ते वाया कसे घालवायचे, त्यामुळे आपणच स्वतः खात बसतो आणि आपलं वजन त्यामुळे वाढून जातं. त्यामुळे यावेळेस मी ही ट्रिक केलेली आहे. स्वस्तात आणि मस्त असे हे लाडू मी बनवलेले आहेत. खूप दिवस टिकतात सुद्धा. यावेळेस मी हे एवढेच लाडू केलेले आहे, पण हे संपल्याबरोबर मी आणखीन असेच सेम लाडू घरात करणार आहे. पहा, खूप छान असे लाडू वळल्या गेलेले आहेत. काहीच कठीण नाही आहे. मुलंसुद्धा याला आवडीने खाणार आहेत यावेळेस. अशा प्रकारे आपले सर्व लाडू वळून झालेले आहे. एकूण 14 लाडू आपले झालेले आहेत यात. म्हणजे 6 कपचं प्रमाण होतं ते, आणि प्लस त्यात गूळ होतं. तुम्ही तर प्रमाण पाहिलेलं आहे, आणि त्याचबरोबर मी प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. एकूण 14 लाडू माझे बनलेले आहेत, आणि लाडू हे खूप छान असे घट्ट वळल्या गेलेले आहेत. बघा, अशा प्रकारे आपले थंडीचे पौष्टिक लाडू हे तयार झालेले आहेत. या लाडूची रेसिपी मी हिंदीमध्ये सुद्धा अपलोड करणार आहे माझ्या चॅनलवर. तुम्ही ती सुद्धा बघू शकता. एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवणार आहे. बघा, अशा प्रकारे आतून सुद्धा मस्त वाटतायत हे लाडू. खूप चविष्ट लागतात हे लाडू. आता मी लाडूचा थोडासा तुकडा खाऊन बघणार आहे. खूप जास्त टेस्टी झालेले आहेत हे लाडू. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आणि तुम्ही कधी हे लाडू करणार आहात तेही मला कळवा. कारण थंडी सुरू झालेली आहे, आणि यावर्षी तर भयंकर थंडीही पडत आहे. 2 दिवसापासून तर इथे पाऊससुद्धा सुरू आहे. त्यामुळे थंडी ही भयानक आहे, आणि एवढी थंडी पडल्यावर जर घरात पौष्टिक लाडू नसतील तर ती स्वतःच्याच मनाला रुकरुक वाटते. त्यामुळे मी त्वरितच आज हे लाडू केलेले आहेत. तुम्हीसुद्धा लगेचच लाडू बनवा जर आत्तापर्यंत तुम्ही लाडू बनवलेले नसतील तर. नक्की हे लाडू ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. आत्तापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, कारण अशाच नवनवीन आणि काही युनिक रेसिपीज मी माझ्या चॅनलवर दररोज अपलोड करत असते. हिंदी आणि मराठी दोन्हीही भाषेत माझ्या चॅनलवर रेसिपी असतात. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, फिट रहा, आणि शर्लिन्स हेल्दी रेसिपी पाहत रहा.